जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय गोपी जनावल्लभ जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी जय गोपी जनवल्लभ जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी जय गोपी जनवल्लभ जय गिरिवरधारी जय गिरिवरधारी जय राधा माधव जय कुंज बिहारी जय राधा माधव जय कुंज बिहारी हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे हरे प्रभुपाद प्रभुपाद जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद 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 जय गुरुदेव गुरुदेव जय गुरुदेव गुरुदेव जय नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारणे निखिलवादी
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तर आज आमचे टॉपिक असा अष्टांग योगा. तर हा एक श्लोक म्हणू इच्छिता श्रीमद भागवतम मधून, कॅन्टो सेकंड कॅन्टो फर्स्ट चॅप्टर टेक्स्ट 17. कोणाकडे असं तर कोण का पळू शकता. सेकंड कॅन्टो फर्स्ट चॅप्टर टेक्स्ट 17, श्लोक 17. अभ्यासेन मनसा शुद्धम त्रिवृद ब्रह्माक्षरं परम मनो यच्छेजित श्वासो ब्रह्म बीजम अविस्मरम. याचं ट्रान्सलेशन असा: आफ्टर सिटिंग इन द अबव मॅनर, मेकिंग द माइंड रिमेंबर द 3 ट्रान्सेंडेंटल लेटर्स ओम. ओम मध्ये 3 ट्रान्सेंडेंटल लेटर्स असतात. ओम, 3 ट्रान्सेंडेंटल लेटर्स ओम. And by regulating the breathing process, control the mind so as not to forget the transcendental seed. तर हो श्लोक असो असा की अष्टांग योगाचो एक पार्ट असा प्राणायाम. तर प्राणायामचो प्रोसेस कसो असता, प्राणायामची विधी कशी असता ते ह्याच्यामध्ये प्रभुपाद सांगता. तर प्राणायाम आता ट्रान्सलेशन मध्ये आपण पळू शकता. प्रभुपादाने लिहिला, आफ्टर सिटिंग इन अ पर्टिक्युलर मॅनर, एक पर्टिक्युलर पोस्चर मध्ये बसून योगी जे अष्टांग योगा प्रॅक्टिस करतात त्यांच्या आयुष्यात, ते एक पर्टिक्युलर त्यांका पोस्चर असता. ती पोस्चर मध्ये बसून आपले जे मन असा ते ओम या शब्दावर फोकस करून, स्थित करून आपली जी ब्रीदिंग असा ती ब्रीदिंग ते व्यवस्थित कंट्रोल करतात त्याप्रमाणे. आणि मागीर माइंडाक आणि ब्रीदिंगाक कंट्रोल करून इक्वली त्या ओम वर फोकस करता आणि त्याप्रमाणे त्यांची योग सुरू जाता. तर ह्या प्रोसेसाक म्हणता प्राणायाम. आता आपण परपोट वाचता. परपोट मध्ये श्रील प्रभुपाद म्हणता, ओमकार or the pranav is the seed of transcendental realization, and it is composed of 3 transcendental letters Om. By its chanting by the mind in conjunction with the breathing process, which is transcendental but mechanical way of getting into trance as devised by the experience of great mystics. हे प्रोसेस प्रभुपाद सांगता. प्रोसेस बद्दल म्हणता की कसे ओम शब्द म्हणता योगी, त्याच्यावर ब्रीदिंग प्रोसेस कंट्रोल मध्ये असता आणि माइंड त्या प्रोनाउन्सिएशन वर फोकस दवरलेलो असता. माइंड आगात आहे फिरना, माइंडचं फोकस त्या प्रोनाउन्सिएशन वर, उच्चारवर असता आणि सोबतच ब्रीदिंग प्रोसेस पण कंट्रोल, एकदम कंट्रोल्ड वे मध्ये असता. and one is able to bring the mind which is materially absorbed under control. तर ह्या प्रोसेसचे ही प्रोसेस कित्याक करता, हे आपले जे माइंड असता योगी, एक योगी असा कोण तेका अष्टांग योगा फॉलो करूंक जाय. तर तो अष्टांग योगा फॉलो कित्याक करता, कारण का त्याचे जे माइंड असा, त्याचे जे मन असा, तेका भौतिक इच्छांपासून मुक्त करून, भौतिक इच्छांच्या मागे आपले मन धावता. म्हाका हे अचीव करूंक जाय, म्हाका ते जाय, म्हाका अशें जाय, म्हाका हे जाय, म्हाका पैसो जाय, म्हाका गाडी जाय, म्हाका बंगलो जाय, म्हाका अशें जाय. तर त्या सगळ्या इच्छांमधून माझे मन मुक्त जाऊन माझे मन भगवंतांच्या चरणी लागूंक जाय.
तर त्याची सुरुवात कशी करता तो ओम या शब्दावर फोकस करून. तर ह्याचे किती जाता या प्रोसेस केल्यामागील किती जाता योगीचे तो योगी जो अष्टांग योगा सुरुवात करता फॉलो करता त्याचे मन भौतिक इच्छांपासून मुक्त जाता. एक ब्रीदिंग प्रोसेस कंट्रोल करून मन एकदम फोकस करून ओम या चॅन्टिंग वर राहिलंय त्यांनी. तर त्याचे असे फॉलो करून हे प्राणायाम हे ऐकपाकच आमका इतले डिफिकल्ट दिसता, करपाची तर लांबची गोष्ट आसा. तर हे असे फॉलो करून त्याचे ऍडव्हान्टेज त्याचे रिझल्ट किती भेटतात एका त्याचे मन भौतिक इच्छांपासून मुक्त जाता. इतली मेहनत करून ते का खाली हो रिझल्ट मिळता की भौतिक इच्छांपासून मन खाली मोकळे जाता. कितली मेहनत असा याच्यात. तर हे एक स्टेप असा. तर आता माइंडचं नेचर लिहिता प्रभुपाद पर्पोर्ट मध्ये. दिस इज द वे ऑफ चेंजिंग द हॅबिट ऑफ माइंड. माइंड इज नॉट टू बी किल्ड. माइंड और डिझायर कॅनॉट बी स्टॉप्ड. मनाक मारू शकना, मनाक निशुल्क करू शकना, मनाक असे कोंडूळ शकना, मनाक थांबू शकना. आपण पळयता भगवद्गीतेमध्ये भगवंत अर्जुनाक सांगता प्रॅक्टिस करून प्रॅक्टिस माइंड कंट्रोल करून सांगता. तर अर्जुन किती म्हणता अर्जुन म्हणता भगवंता हाव एकेकाळी वाऱ्याक कंट्रोल करू शकता, हाव आणि खयच्या व्हडल्या गोष्टी कंट्रोल करू शकता, पण माझ्या मनाक कंट्रोल करणे माझ्याकडे शक्य ना, अशक्य असा. आता अर्जुन कोण असा? अर्जुन तो व्यक्ती असा ज्याका मदतीसाठी स्वर्गातले इंद्रदेव अग्निदेव आपयता. इतलो व्हडलो तो योद्धा असा, इतलो शक्तिशाली असा, इतलो स्ट्रॉंग असा तो. आपल्याक कसे जमिनीत काही गरज लागली या स्टेट मध्ये त्या स्टेट मध्ये गरज लागली तर कोण वता पोलीसवाल्यांक किती स्पेशल डिपार्टमेंट असता, NIA अँटी टेररिस्ट स्क्वॉड. अटॅक झाले तर ते येता, टेररिस्ट अटॅक झाले तर ते स्पेशलाइज्ड युनिट्स असतात, स्पेशल फोर्सेस असतात, ब्लॅक ऑप्स, तर ते येतात. त्यांना कशा आपयता की बाबा तुमची गरज असा, पोलीस डिपार्टमेंट त्यांना आपयता. तसेच अख्खे प्लॅनेटरी सिस्टम्स मधून बाहेर ते अर्थच्या बाहेर स्वर्ग लोक असतात, थंयचे लोक अर्जुनाक आपयता बाबा ज्यांका आम्ही वर्शिप करता. इंद्रदेव वर्शिप करता पाण्यासाठी, अग्निदेवाक जीव वर्शिप करता. तिथली एक कम्युनिटी असा एक अख्खी जी अग्निदेवाक वर्शिप करता. ते लोक अर्जुनाक आपयता की आमका येऊन आमका हाका डिमन्स लोक राक्षस लोक त्रास देतात तर आमका मदत करा, आमच्या पसीने आमच्या तर्फे तुम्ही लढा आणि आमका मुक्त करा. इतलो व्हडलो योद्धा, इतलो शुद्ध भक्त, भगवंतांच्या साख्य रस मध्ये असा तो. इतलो शुद्ध भक्त भगवंतांक सांगता की हांव माइंड कंट्रोल करू शकना, हे माझ्यासाठी अशक्य असा. म्हणजे आमची किती पात्रता असा ते आपण समजू. माइंड कंट्रोल करपाची, स्वतःहून माइंड कंट्रोल करपाची. तर पुढे प्रभुपाद लिहिता कसे ते माइंड कंट्रोल करप ते पण लिहिता. तर हे माइंडचं नेचर असता पर्पोर्ट मध्ये लिहिला की इट कॅनॉट बी किल्ड. पण the mind is the pivot of active sense organs, and as such, if the quality of thinking, feeling, and willing is changed, naturally the quality of actions by the instrumental senses will also change. आता माइंड ची पोझिशन हागा सांगला प्रभुपादने. माइंड किती असा, आपले जे सेन्स ऑर्गन्स असा, डोळे, नाक, हात, तोंड, सेन्स ऑर्गन्स असा, आपले जे सेन्सेस असा, त्याचे मेन पार्ट, त्याचो मेन हब, कनेक्टिंग पॉइंट, मेन डिपार्टमेंट माइंड असा. तर माइंडचो नेचर हांगा लिहिला, माइंड इज द पायवट ऑफ ऑल द सेन्स ऑर्गन्स. आणि जर आपल्या मनातली जी इच्छा असा, आमका जर जाय की माझ्या मनातून खाली कृष्णाची इच्छा निघून जाय, कृष्णाच्या भक्तीची इच्छा निघून जाय, भगवंतांची सेवाची इच्छा निघून जाय, भक्तांची सेवाची इच्छा येऊन जाय मनापासून. आता आपल्या मनातून कशी इच्छा येता, एन्जॉयमेंट करपाची इच्छा येता, काय आमका मन भक्ती करूंक दिना,
जप करून दिना. आता जप जर करून बसले आपण तर आपले माइंडची किती स्ट्रेंथ असा आपल्याक डिस्टर्ब करपाची हे आपल्याक कळता. जप जप करून दिना, आमका भक्ती करून दिना. पण जर आमका जाय की मनाने आमका असे थॉट्स दिवप जे भक्तीसाठी फेवरेबल असूंक जाय, जे भक्तीसाठी चांगले असूंक जाय, तर मनाचं नेचर आपण कसं चेंज करू शकता? थिंकिंग, आपले विचार, फिलिंग, आपली भावना आणि विलिंग, आपली इच्छा. आपले विचार, आपली चेतना, आपलं कॉन्शियसनेस आणि आपली कर्म, इच्छा हे जर तिन्ही आपण कंटिन्युअसली कृष्ण भक्तीमध्ये लायले तर आपोआप जो ह्यांचो मेन ओरिजिन पार्ट असा माइंड, तो माइंड पण आपोआप कृष्णामध्ये लागतलो आणि मागीर हळूहळू ते कंटिन्युअसली करून करून माइंड मधून पण कृष्णा कॉन्शियस थॉट्स येतात असे आपण समजू शकता. माइंड इज द पायवट ऑफ सेन्स ऑर्गन्स. ते भगवद्गीतेमध्ये एक फोटो असा तुम्ही पाहिले नी तर एक रथ होता रथ आणि जे आपले सेन्स ऑर्गन्स असा डोळे, कान, नाक, तोंड, जिव्हा ते सगळे रथावरचे घोडे असा. एका घोडे बनायला त्यांना घोड्यांचा दर्जा दिला आणि त्या घोड्यांक जे कंट्रोल करता सारथी जो घोड्यांक ज्याच्याने कंट्रोल करता एका म्हणता रेंज. इंग्लिश मध्ये रेंज म्हणतात ते दोऱ्यो असतात घोड्यांची. लगाम लगाम म्हणतात ते लगाम असा आपले माइंड आणि जो लगाम धरून घोड्यांक कंट्रोल करता ते असा आपले इंटेलिजन्स, बुद्धी. आणि जो रथ मध्ये पॅसेंजर असा बसला ते असा आपली आत्मा, सोल. तर असो फोटो आपल्याक दिसता. तर माइंड आपले किती करता? माइंड सेन्स ऑर्गन्साक लगाम लगाम लगामचे काम करता. सेन्स ऑर्गन्साक खंय खेचप खंय सोडप हे काम माइंडचे असा. आणि माइंडाक कोणी धरला? इंटेलिजन्स, बुद्धीने धरला. पण बऱ्याच सिच्युएशन्स मध्ये किती जाता आपली जे मन असा, आपले जे माइंड असा ते इतले स्ट्रॉंग असा की ते बुद्धीक ओव्हरकम करता. म्हणजे जे लगाम असा ती इतली स्ट्रॉंग असा की ते ड्रायव्हरचे ऐकना, ड्रायव्हर प्रमाणे चलना, ड्रायव्हराक ओव्हरकम करता. तर अशा परिस्थितीमध्ये कसे करप ते आमका प्रभुपाद हागा लिहिता की आपली इच्छा, आपली भावना आणि आपले कर्म, कृत्य हे कृष्णा कॉन्शियसनेस मध्ये आपण जर एंगेज केले, लायले, भक्तीमध्ये लायले तर ऑटोमॅटिकली आपले जे माइंड आउट ऑफ कंट्रोल गेला ते पण कंट्रोल मध्ये येतले. माइंडचं पोझिशन बुद्धीच्या सकयल असा. पण माइंड जर आउट ऑफ कंट्रोल गेले नाही तर ते बुद्धीक पण कव्हर करतात. तर अशा आउट ऑफ कंट्रोल माइंडाक सोल्युशन किती असा? कृष्णा कॉन्शियसनेस मध्ये आपली इच्छा, आपले थिंकिंग, आपली भावना आणि आपले कृत्य, कर्म हे तिन्ही जर आपण भक्तीमध्ये लायले हे एक सोल्युशन असा माइंडचे. पुढे त्याच पर्पोर्ट मध्ये पुढे प्रभुपाद लिहिता अष्टांग योगाबद्दल. जो योगी अष्टांग योगा फॉलो करता तर ते कसे ओम, ते प्रोसेस ऑफ अष्टांग योगाची जी प्रोसेस ते आपण आता ऐकले. ओमच्या उच्चारणवर ब्रीदिंग कंट्रोल करून माइंड फोकस करप ओमच्या उच्चारणवर. हे ओमकार किती असता? ओम म्हणजे ओ माय लॉर्ड, जस्ट ॲज ओम हरी ओम मीन्स ओ माय लॉर्ड म्हणजे द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड. ओमचा अर्थ as we have explained before, the Lord's holy name is identical with the Lord himself. So also is Omkar. So Omkar means, Om means भगवंतांचे नाव, होली नेम. ते अष्टांग योगी जे असा केंदा केंदा आपण पळयता की ते जर ते लोकांनी म्हटले की हे भक्तीचं प्रोसेस ना, भक्तीच्या प्रोसेस पासून सेपरेट करू शकना. हे जे अष्टांग योगा जे असा, अष्टांग योगा, ज्ञान योगा, कर्म योगा ह्याचे फायनल आउटकम काय येता?
हे करून सगळे फायनल आउटकम येता भक्ती योगा. भक्ती योगा इज द लास्ट स्टेप यांचे सगळ्यांचे. हे अष्टांग योगा योगी सुरू कित्याक करता, व्हडले व्हडले योगी आसा जे योगी योगा प्रॅक्टिस करता अष्टांग योगा, ते कित्याक सुरू करता, कारण का तांकां भगवंतांक अप्रोच करूंक जाय, भगवंतांकडे वचूंक जाय. तर भगवंतांकडे वचपाचे रस्तो कसो आसा, माध्यम कसो आसा, भक्ती योगा मधून. तर हे कर्मयोगा, ज्ञान योगा, अष्टांग योगा कशातून होता, भक्ती योगामधून. तर हे अष्टांग योगामध्ये प्राणायामचे जे प्रोसेस असा त्याच्यामध्ये हांगा डिस्क्राईब केला की योगी ओम म्हणटा. ते ओमचं नेचर कितें आसा, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेडचेच नाव आसा ओम, त्यांचेच डिस्क्रिप्शन आसा ओम. तर इन अदर वर्ड्स, training to practice the self-realization by this mechanical process of regulating the breathing and simultaneously repeating the Omkar within the mind. So as we have several times expressed, since the transcendental name, form, attributes, pastimes of the personality of Godhead are impossible to understand with the present material senses, it is necessary that through the mind, the center of sensual activities, याच्यात पण लिहिलं आहे, mind is the center of sensual activities. आपले जे सेन्सेस असतात त्याचे सेंटर असा माइंड. तर माइंड कसे कृष्ण कॉन्शियस जातले, यंदा आपले सेन्सेस आपण भगवंतांमध्ये लायला. आणि डिवोटी डायरेक्टली फिक्सेस देअर माइंड on the person of absolute truth. But one who is unable to accommodate such personal features of the absolute is disciplined in impersonality to train the mind to make further progress. तर अष्टांग योगामध्ये हो जो पहिलो स्टेप असा, अष्टांग योगाचो पार्ट असा, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये आपण पाहिले की योग जो एक योगी असता, जो योग प्रॅक्टिस करता, तो पहिले पळूनच इतले भीती वाटता, इतले डिफिकल्ट असा ते प्रॅक्टिस करपाची, तर लांबची गोष्ट. तर योगी पहिले असो त्याचे शरीराचो एक पोस्चर असता, त्याच्यामध्ये त्याका मास्टरी मिळूंक जाय असता. ते पोस्चर त्याचो परफेक्ट असूंक जाय, त्याचे पायाचे फोल्डिंग, त्याचे कणो वगैरे एकदम परफेक्ट स्ट्रॉंग असूंक जाय. त्याच्या मागीर त्याचे ब्रीदिंग त्याचं व्यवस्थित कंट्रोल असूंक जाय. नॉर्मल ब्रीदिंग नसता, एकदम कंट्रोल्ड ब्रीदिंग. श्वास भितरच तासभर, मागीर श्वास भायर, परत तासभर भायर, परत भितर, असे एकदम कंट्रोल्ड ब्रीदिंग. आणि ह्या कंट्रोल्ड बॉडी स्टेट मध्ये लक्ष माइंड ओमच्या उच्चारावर. तर हेका म्हणता, दुसऱ्या परपोर्ट मध्ये आपण दुसऱ्या श्लोक मध्ये पहिले, तर हेका म्हणता प्राणायाम. हो एक प्राणायामचो प्रकार असा, हाय लेवल ऑफ प्राणायाम. तर हे एक अष्टांग योगाचे पार्ट असा. प्राणायाम, नियम, प्राणायाम, समाधी हे अष्टांग योगाचे प्रोसेसचो पार्ट असा. पण ह्याचे एक प्रॉब्लेम किती असा की एक योगी जेंदा प्राणायाम, यम, नियम, प्राणायाम, समाधीचे स्तर गाठता, मेळता तेका, तो एक समाधीच्या स्तरावर असता, समाधीमध्ये असता. याचो एक डिसएडवांटेज असा की या स्तरावयल्यान तुम्ही सकल परत परत पडू शकता. तुम्ही जे तप करून हे स्तरावर आयला, त्या स्तरावयल्यान परत तुमचे फॉल डाऊन जाऊ शकता. जसे आपण पहिले एक्झाम्पल असा, विश्वामित्र मुनींचे एक्झाम्पल आपण पाहिलं रामायण मध्ये. विश्वामित्र मुनीने कितले वर्ष तपस्या केलेली, 60,000 वर्ष. 1, 2, 10, 100, 200 वर्ष ना, 1000 वर्ष इंटू 60, 60,000 वर्ष. इतली वर्ष त्यांनी तपस्या करून हे जे आता प्रोसेस आपण पाहिले, ब्रीदिंग कंट्रोल, त्याचे हायेस्ट फॉर्म समाधीमध्ये पोहोचलेले ते. आणि समाधीमध्ये पोहोचल्यावर किती झाले, जेंदा इंद्र मेनकाक पाठयता, मेनकाच्या जराशा पायलच्या घंटीन वयल्यान, पायलच्या आवाजावयल्यान त्याचे तप, इतले वर्षाचे तप जे त्यांनी ऑब्टेन केलेले असतात, त्यांनी ते मिळवलेले असतात, ते सगळे वता, निघून वता, शून्य जाता.
तर असे आपण पळयता की समाधीच्या स्तर वयल्यान पण मनशाचे फॉल डाऊन जाऊ शकता. तर हे जे परपोट आसा, एक दुसरे परपोट आसा हांगा श्रीमद भागवतम कॅन्टो सेकंड चॅप्टर 1 टेक्स्ट 18 नेक्स्ट श्लोक आसा त्याच्यामध्ये प्रभुपाद लिहिता की द माइंड ऑल्सो सीजिंग टू थिंक ऑफ सेन्शुअल ऍक्टिव्हिटीज एज स्टेटस and thus disturbs one from 100% engagement in self-realization. Thus, the mind being spiritually cleansed, one should at once engage himself in transcendental loving service of the Lord by different devotional activities of hearing and chanting. सुखदेव गोस्वामी म्हणता हे ह्याच्यावर सोल्युशन देतात सुखदेव गोस्वामी. हे जे टेम्पररी आणि फॉल डाऊन जाता या जे स्टेप्स असा अष्टांग योगाचे हे जे आपले इतले मिळवून पण जर जराशी चूक झाली तर सगळे शून्य जाता. ह्याच्या कंपॅरिझन मध्ये सुखदेव गोस्वामी एक असे सोल्युशन सांगता भागवतम मध्ये ज्याचे 100% अश्योरन्स असा की तुमचे फॉल डाऊन ना जातले. किती असं ते सोल्युशन? फिक्स one's mind in the service of the Supreme Personality of Godhead. Lord Shri Krishna, the Supreme Personality of Godhead, also recommends this direct process in Bhagavad Gita. किती असं ती process? Engage himself in the transcendental loving service of the Lord by different devotional activities of hearing and chanting. ही प्रोसेस सुखदेव गोस्वामी सांगता ज्याची 100% अश्योरन्स असा. हिअरिंग अँड चॅन्टिंग, जप आणि भगवंतांचे शुद्ध पास्ट टाइम्सचे हिअरिंग, ही जर प्रोसेस आपण फॉलो करता तर ह्या प्रोसेससून आपले केंदा फॉल डाऊन जायना आणि जे आपण कमायला त्याच जर आपले फॉल डाऊन झाले तर थैसानच परत सुरुवात जाता नेक्स्ट लाईफ मध्ये. भगवंत पण सांगतात की जर आपण एक मणी पण जप करता, एक महामंत्राचा जप करता तर त्याचे पण आपल्याक फळ मिळता. दुसऱ्या लाईफ मध्ये जर आपण भक्ती सुरू केली तर त्या एका मणीचे महामंत्राचे फळ मिळतं आपल्याक. दुसऱ्या मणीपासून आपले भक्ती सुरू जाता. ते एक मणीचे क्रेडिट आपल्या अकाउंट मध्ये असतात. तर हे सुखदेव गोस्वामी आमका भागवतम मध्ये सांगता की हे जे भक्ती योगाचो प्रोसेस असा, प्रोसेस कसलो असा? हिअरिंग आणि चॅन्टिंग आणि एंगेज हिमसेल्फ इन द ट्रान्सेंडेंटल लव्हिंग सर्व्हिस. व्हॉलेंटियर प्रेमाने भक्तांची सेवा, भगवंतांची सेवा या प्रोसेस मध्ये आणि भगवंतांचे जप आणि भगवंतांचे हिअरिंग ह्या प्रोसेस मध्ये जर आपण एंगेज केले स्वतःच्या सेन्सेसात तर आपल्या माइंडची आणि आपली 100% सुटका असा, 100% अश्योरन्स असा की आपल्या परत त्रास ना जातलो, आपले परत फॉल डाऊन ना जातले, आपले परत नुकसान ना जातले. हे सुखदेव गोस्वामी या परपोट मध्ये सांगता. तर एक भगवद्गीताचो पण श्लोक असा चॅप्टर 6 टेक्स्ट 47 योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना आत्मना श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्तातमो मतः. याचे ट्रान्सलेशन असा and of all yogis the one with great faith who always abides in me thinks of me within himself and renders transcendental loving service to me. He is the most intimately united with me in yoga and is highest of all. That is my opinion. भगवंत म्हणता की जे माझ्यावर विश्वास दवरता, माझ्यामध्ये बुद्धी लायता, माझ्यावर फेथ दवरता, माझी भक्ती करता, माझ्याबद्दल विचार करता, माझी भक्ती करता, माझी सेवा करता, ते
जे योगा असा ते सर्वात जास्त सर्वात व्हडले श्रेष्ठ असा हे भगवंत म्हणता. आणि याच्या परपोर्ट मध्ये आपण पळता की द कल्मिनेशन ऑफ ऑल काइंड ऑफ योगा प्रॅक्टिसेस लाईज इन भक्ती योगा. म्हणजे सगळे अष्टांग योगाचे जे प्रोसेसेस असतात, आता अष्टांग योगाची एक प्रोसेस पाहिलो आपण प्राणायाम. प्राणायाम मध्ये कितले डिफिकल्ट आशिल्ले आपण पळयलेले. त्याच्या मागीर योगी एक योगी जो प्राणायामचे अष्टांग योगा करता त्याच्या मागीर त्याचे ऍडव्हान्समेंट त्याचे पण योग करून त्याचे पण ऍडव्हान्समेंट जाता, त्याची पण प्रगती जाता. मागीर तो भौतिक इच्छेपासून जेन्ना मुक्त जाता तेन्ना तो योग करता परमात्मावर ध्यान करता. आता तो ओम वर ध्यान करतालो फर्स्ट स्टेप ऑफ प्राणायाम अष्टांग योगामध्ये. आता तो ओम वर ध्यान करतालो. ते ओम वर ध्यान करून जेन्ना ते योगीचे प्रगती जाता, त्याचे मन जेन्ना स्थिर जाता आणि भौतिक इच्छेपासून मुक्त जाता, इतली जास्त तपस्या करून इतली जास्त मेहनत करून मागीर ते किती करता तो मागीर त्याचे तेच मन तो परमात्मावर लायता. आपण पहिले तर श्रीमद भागवतम मध्ये याच्या सेकंड कॅन्टो मध्ये हे जे फर्स्ट चॅप्टर सेकंड चॅप्टर त्याच्या श्लोकामध्ये परमात्माचे डिस्क्रिप्शन दिला. परमात्माची किती साईज असा हे अंगठ्यापासून तिसरो आपलो बोट असा आणि तिसऱ्या बोटापासून अंगठ्याच्या टिप पर्यंत हे इतली असा इतली जी साईज असा ही परमात्माची साईज असा. तिसरो बोट पासून अंगठ्यापर्यंत इतली साईज जी असा ही परमात्माची साईज असा जे आपल्या मन हृदयात स्थित असता. तर योगी जेन्ना एका योगीचे प्रगती जाता तेन्ना जेचे मन जेन्ना स्थिर असतं त्याचं सेकंड स्टेज येता त्याच्यामध्ये तो परमात्मावर ध्यान लायता. आणि परमात्मावर ध्यान लावून सेम त्याचे जे योगाचे जे प्रोसेस असा योगाचे जे त्याचे ब्रीदिंगचे कंट्रोल सांगता ते ब्रीदिंग आणि माइंडचे जे कंट्रोलचे प्रोसेस असा सेम फॉलो करून परमात्मावर ध्यान करून त्याचे तेन्ना तो कंट्रोल करून ते फॉलो करता तेन्ना हळूहळू मागीर त्याची प्रगती जाता. त्याच्यामध्ये मागीर त्याचे येता की कसे तो प्राणवायू कंट्रोल करता. आपल्या शरीरात प्राण असता वायू जसे पाच पाच प्रकारचे वायू असता. उडान, प्राण, व्यान, अपान, समान. उडान वायू जे शरीराच्या वरच्या भागेत वयर फिरता म्हणजे आपल्या बुद्धीच्या आपल्या ब्रेनच्या सायडीक वता. ब्रेनच्या डायरेक्शन मध्ये वता. ब्रेनच्या आसपास जे वारो असता भितर तेका उडान वायू म्हणटा. उडान वायू जी असता ती आपल्या ब्रेनाक कंट्रोल करून ब्रेनाक असिस्ट करून उपयोगी पडटा. त्याचे काम असता. मागीर प्राणवायू जे आपण श्वास घेता जे आपल्या नाकातून तोंडातून बाहेर येता तेका म्हणटा प्राणवायू. व्यानवायू जे अख्ख्या शरीरामध्ये आपल्या सगळ्या अवयवमध्ये आपल्या हार्ट मध्ये फेफड्यांमध्ये बरगड्यांमध्ये इंटेस्टाइन्स मध्ये किडनीमध्ये जी वायू फिरता त्याच्यामुळे रक्तप्रवाह जाता हातापायांमध्ये एका म्हणता व्यानवायू. मागीर अपान वायू जे शरीरच्या सकयल्या भागमध्ये वता एक्सक्रिशन प्रोसेस डिस्चार्ज प्रोसेस किंवा प्रेग्नन्सी मध्ये जेन्ना भुरग्याचो जन्म जाता त्या प्रोसेस मध्ये जसो भुरगो बाहेर येता त्याच्यामध्ये जी वायू जी उपयोगी जाता तेका म्हणटा अपान वायू. समान वायू जे आपले कफ वात पित्त बॅलन्स दवरता ती वायू असता समान वायू. मागीर अजून 3-4 प्रकारचे वायू असतात तेका म्हणटा नागवायू जे आपले ढेकर येता बाहेर तोंडातून तेन्ना जेवल्या मागीर आपले पोट भरता आणि ढेकर येता ते ढेकरच्या वायूक म्हणटा नागवायू. जेन्ना आपले जसे आपले डोळे उघडे बंद आपण करू शकता ते जे वायू मदत करता त्या वायूक म्हणटा कूर्म वायू. क्रिकार वायू असता जे शिंकता आपण शिंकेतून जे वारो बाहेर येता
तेका म्हणटा क्रिकार वायू वायू भूक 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 जेन्ना आपल्याक लागता त्याच्यामध्ये जी वायू असता तेका म्हणटा क्रिकार वायू. देवदत्त वायू जेन्ना आपण यॉन करता झोप येता तेन्ना यॉन करता तेका म्हणटा तेन्ना तेजी आणि झोपता आपण तेन्ना जी वायू येता तेका म्हणटा देवदत्त वायू. धनंजय वायू. शरीर आत्मेने जेन्ना शरीर सोडलेलं असता आणि त्या शरीरमध्ये जेन्ना ती वायू असता ज्या शरीरात कुसूंक आणि शरीरात डिकम्पोज करूंक शरीरचे सगळे पार्ट डिकम्पोज करता कुसता म्हणटा न्ही ते वास येता तेका जे ती प्रक्रिया जे हातभार लायता ती म्हणटा ती वायू असता धनंजय वायू. तर अशा हे प्रकारचे वेगळे प्रकारचे वायू असतात जे योगी कंट्रोल करतात अष्टांग योगामध्ये आणि हे योगा कंट्रोल करत करत तो त्याची प्रगती जाता आणि परमात्मावर ध्यान करत त्याची समाधीच्या स्तरावर येता आणि आपल्या शरीरामध्ये 7 चक्र पण असतात एक सुरुवातीक पहिले तर मूलधार चक्र मूलधार चक्र स्वाधिष्ठान चक्र मणिपूर चक्र मणिपूर चक्र हे आपल्या छातीमध्ये असतं छातीच्या मध्ये विशुद्ध चक्र जे आपल्या कंठमध्ये असतं अग्न्य चक्र जे आपल्या आयब्रोजच्या मध्ये माताजी जे टिकल्यो लायतात ते असतात सहस्रार चक्र जे आपल्या डोक्याच्या वयर असतात तर या चक्रांपासून मागीर योगी जे योग करतात ते आपले प्राण या चक्रांपासून सोडतात त्यांची इच्छा असता की वैरचो हो चक्र असा त्यापासून समाधीमध्ये त्या चक्रांपासून आपले प्राण सोडप अशी त्यांची इच्छा असतात तर हे सगळे चक्र हे सगळे प्राण हे सगळे वायू म्हणजे ऐकूनच इतले डिफिकल्ट दिसता हे हेंका जर आपण भागवतमचे सेकंड कॅन्टो आपण जर वाचले तुम्ही जर वाचले तर आमकां समजून म्हणजे म्हाका समजूंक ते श्लोका समजूंक कितले डिफिकल्ट झाले परत परत वाचूंक लागले की बाबा हे अष्टांग योगा करप कशें असता ते समजूंकच परत परत वाचूंक लागता तर करपाची ती लांबची गोष्ट आसा तर हे सगळे कंट्रोल करून योगी एक योगी असता त्याची प्रगती जाता मन त्याचे भौतिक इच्छेपासून मुक्त जाता मागीर ते मन तो परमात्मा मध्ये लायता मागीर तो ते तशे प्रकारे तो समाधीच्या स्तरावर अटेंड करता मागीर तो समाधी बसून हळूहळू त्याचे उद्धार जाता त्याची प्रगती जाता आणि असे सगळे मेहनत भरपूर जास्त मेहनत करून मागीर तो भक्ती योगा करून हे प्रिविलेज जाता भक्ती योगा करून क्वालिफाईड जाता आणि आम्ही किती करता आमची ऑलरेडी भक्ती योगा चालू असा आमची ऑलरेडी चॅन्टिंग चालू असा भक्ती योगामध्ये किती करता लविंग ट्रान्सेंडेंटल सर्व्हिस टू द लॉर्ड हिअरिंग ऑफ द लॉर्ड अँड जपा चॅन्टिंग ऑफ द लॉर्ड तर आपण हे जे डिफिकल्ट सगळे ऍक्टिव्हिटीज असा हे स्टडी करपाचे ऐकपाचे हे अभ्यास करपाचे वाचपाचे आयडिया मेन तेच असा की आपल्याक कळूंक जाय की आपली जी भक्ती योगा असा ती कितली इम्पॉर्टंट असा त्या स्तरावर येऊन लोक कितले मेहनत करता योगी कितले मेहनत करता जे आपण महाराजांची हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराजांचे पुस्तक वाचले जर्नी होम त्याच्यामध्ये पण आपण पाहिला की महाराज जसे US पासून इंडियामध्ये आले त्यांच्या जर्नी मध्ये कितले वेगळे योगी योग निद्रा योग मायामध्ये योग मध्ये जे प्रखर आशिल्ले योगी सगळ्या योगींक ते भेटता आणि ते योगींची किती शक्ती असता ते महाराज मेन्शन करता आणि ते लोक कितल्या वर्षांपासून ते लोक प्रयत्न करता हे अष्टांग योगा कंप्लीट करूंक अष्टांग योगा सक्सेसफुल करूंक आणि हे सगळे इतले मेहनत करून ते लोक सक्सेसफुल झाल्या मागीर ते लोकांक भक्ती योगा करूंक ते सशक्त जाता तर ही जे भक्ती योगा आमकां जे आम्ही जे करता रोज जप करता जे सेवा करता भक्तांची जे भगवंतांचे पास टाइम्स ऐकता हे खूप खूप जास्त हायेस्ट लेवलचे असा
तर हेका आपण लाईटली घेवप ना आणि सिरियसली करप हे अंडरस्टँड करपाचे आयडिया असा शिल प्रभुपादांचे. त्याच्यामुळे प्रभुपादने प्रत्येक परपोर्टमध्ये व्यवस्थित अष्टांग योगाचे डिस्क्रिप्शन लिहिला, अष्टांग योगाचे स्टेजेस लिहिला. ते वाचून ते आमका कळूंक जाय की ते अष्टांग योगा आणि सगळे कितले डिफिकल्ट असा आणि त्याचे एंड असा भक्ती योगा. आणि भक्ती योगामधूनच आपण भगवंतांकडे वचू शकता. भक्ती योगा शिवाय भक्ती योगाच्या बाहेरून किंवा अजून खयचो दुसरो रस्तो ना, अजून दुसरो खयचो मार्ग ना भगवंताक अप्रोच करपाचो. भगवंतांकडे वचपाचो एकच मार्ग असा जे भक्ती योगामधून वता. तर असे अष्टांग योगाचे शॉर्ट एक डिस्क्रिप्शन असा आणि आपण तसेच आपले जे भक्ती असा जे शिल प्रभुपादांच्या मर्सीमुळे आमका डायरेक्ट प्रभुपादने आमका डायरेक्ट लास्ट स्टेप साठी क्वालिफाय केला. इथले सगळे आपले जे यांचे जे मेहनत असा आपण जेंदा कृष्णाकडे भक्ती करून जर गेले आपल्या सोबत जर बाहेरचो कोण मनीस आयला इस्कॉन मधलो ना त्यांनी कितले तरी लाखो जन्मांपासून अष्टांग योगा सगळे हे योग मध्ये सिद्धी मिळवून जर कोण ब्रह्मलोक सत्यलोक तपलोक थैचे जे लोक असा थैचे जे जीव असा ते इथले मेहनत करतात ते पण त्यांचे पण तेच ध्यान त्यांचे पण तेच डेस्टिनेशन असतात. दे वॉन्ट टू अचीव कृष्णा त्यांची पण त्यांना पण भगवंतांकडे वचून जाय. तर ते इथले मेहनत घेतात आणि आपले भूलोकांवरच्या लोकांसाठी हे त्यांच्या कंपॅरिझन मध्ये खूप कमी असा खूप क्षुल्लक असा आम्ही आमच्यासाठी प्रभुपादांनी इथले सिंपल आणि इथले गोल्डन ऑपॉर्च्युनिटी उघडून दवरला की आम्ही डायरेक्ट लास्ट स्टेपवर त्यांच्या पुढे आमका हाडून दवरला एंड डेस्टिनेशनवर उभे करून दवरला की आमका खाली जप करूंक जाय रेग्युलरली भगवंतांचे पास्ट टाइम्स ऐकूंक जाय भागवतम ऐकूंक जाय आणि भगवंतांची आणि भक्तांची प्रेमाने सेवा करूंक जाय. त्याच्याने बस आपण भगवंतांकडे परत वचू शकता. तर हे प्रभुपादांची कृपा असा त्याच्याने आम्ही कृतार्थ झाला. भक्ती आमका भक्तीचो प्रोसेस भेटला आणि ही भक्तीचो प्रोसेस आपण रेग्युलरली सिन्सिअरली इमानदारीने करून जाय. हे असे आमचे प्रेयर्स असा प्रभुपादांकडे. तर थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण प्रभुजी. मस्त मस्त धन्यवाद. हे सेशन म्हाका इशें दिसता की हे टायम